नमस्कार मित्रांनो, मी पांडुरंग वागतकर. मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन, शेतकऱ्याचं सुखदुःख मांडणारी कविता मी तुमच्या समोर सादर करतोय. चला तर ऐकूया. खरडाव म्हणतोय लेखणी कागदावर, खरडाव म्हणतो लेखणी कागदावर, पण माझ्या बापाचं खरडून गेलेलं शेत मला आठवतंय. खरडाव म्हणतो लेखणी कागदावर, पण माझ्या बापाचं खरडून गेलेलं शेत मला आठवतं. गुंफाव म्हणतोय अक्षर अक्षरामध्ये, गुंफाव म्हणतो अक्षर अक्षरामध्ये, पण मला शेतकरी बापाच्या दुःखाचा गुंता सुटत नाही. पण मला शेतकरी बापाच्या दुःखाचा गुंता सुटत नाही. भरलेलं शेत घ्यावंय म्हणतो डोळ्यात भरून, भरलेलं शेत घ्यावंय म्हणतो डोळ्यात भरून, पण बाळातपण होण्यापूर्वीच काळ्या मातीचा गर्भपात झाला, पण काळ्या मातीचा गर्भपात झाला. लेकीला लावायची होती हळद सुगीवर, लेकीला लावायची होती हळद सुगीवर, पण डोहीवर पडणाऱ्या अक्षदाच गेल्यात पुरात वाहून, पण डोहीवर पडणाऱ्या अक्षताच गेल्यात पुरात वाहून. देणार होतो घेतलेले कर्ज सावकारांचे, देणार होतो घेतलेले कर्ज सावकारांचे, पण शेत वांजट करून टाकले पाऊसपुराने. देणार होतो घेतलेले कर्ज सावकाराचे, पण शेत वांजट करून टाकले पाऊसपुराने. गोट्यातील गाईचं बाळातपण करायचं होतं मला, गोट्यातील गाईचं बाळातपण करायचं होतं मला, पण गाबणी गायच गेली पुरात वाहून. गोट्यातील गाईचं बाळातपण करायचं होतं मला, गोट्यातील गाईचं बाळातपण करायचं होतं मला, पण गाबणी गायच गेली